मैत्रिणींनो, आपली खाऊ गल्ली या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण महाराष्ट्रातला सगळ्यात फेमस असा पदार्थ करतोय ज्याचं नाव आहे पुरणपोळी। पुरणपोळी करण्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी मी चणा डाळ घेतली आहे। वजनात सांगायचं झालं तर ही 250 ग्रॅम इतकी आहे। ज्या वाटीने डाळ घेतली तीच पाऊण वाटी बारीक चिरून गूळ घेतलाय, अर्धा चमचा सुंठ वेलची आणि जायफळाची पावडर आहे आणि पाव चमचा हळद आहे। या व्यतिरिक्त आपल्याला चवीनुसार मीठ, थोडं तेल, तूप सुद्धा लागणार आहे। चला तर मग करूया पुरणपोळी। पदार्थ सुरू करण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, लाल बटनावर प्रेस करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या नवीन नवीन पदार्थांचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। चला करूया आपण पुरणपोळी। पुरणपोळी करण्यासाठी आपण चणा डाळ घेतली आहे। ही डाळ आपल्याला 1 तास आधी भिजत घालायची। त्यासाठी आपण कोमट पाणी करायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये डाळ धुवून भिजत घालायची। ही मी डाळ भिजवून घेतलेली आहे। तुम्ही बघाल ही डाळ आता चांगली अशी भिजलेली आहे। ही डाळ आता आपण शिजवायला ठेवणार आहोत। चणा डाळ आपण आता शिजवायला ठेवतोय। शिजवण्यासाठी एका टोपामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय। त्या पाण्यामध्ये आपण ही भिजवून घेतलेली चणा डाळ घालतोय। भिजवलेली चणा डाळ शक्यतो गरम पाण्यातच आपण शिजवायला ठेवायची, थंड पाणी नाही वापरायचं। असं केल्यामुळे डाळ लवकर शिजते, आपला वेळ पण वाचतो आणि गॅसची पण बचत होते। ही सगळी डाळ आता आपण ह्या टोपामध्ये घातली आहे। गॅस मोठा करायचा आणि चांगलं उकळून येऊ द्यायची। पाण्याला उकळी आली आहे। आता याच्यावर हा जो पांढरा फेस आलाय तो आपण काढून घ्यायचा। आता याच्यात आपण अगदी 2 चिमूट इतकं मीठ घालतोय। 1 चमचाभर आपल्याला तेल सुद्धा घालायचंय आणि पाव चमचा इतकी हळद। आपण डाळ भिजवून घेतली आहे। ही भिजवलेली डाळ शक्यतो कुकरला नाही शिजवून घ्यायची। कुकरला शिजवली तर ती अगदी खूप गाळ तयार होतो तिचा आणि मग आपलं पुरण पातळ होतं। त्यामुळे टोपातच डाळ शिजवायची, अगदी कमी वेळात शिजते कारण आपण भिजवून घेतली आहे। आता ही डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळूया। आपण पीठ भिजवायला घेतोय। हे 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ आहे। ज्या वाटीने डाळ मोजली त्याच 2 वाट्या हे गव्हाचं पीठ आहे। त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालतोय, पाव चमचा इतकं। आता थोडं थोडं पाणी घालून आपण आधी घट्ट अशी कणिक मळून घेऊया। कणिक घट्ट भिजवून झाल्यानंतर काय करायचं, हातावर थोडं थोडं पाणी घ्यायचं। अगदी चमच्याभर इतकंच मी पाणी घेतलंय आणि आता आपण ही कणिक चांगली मरडून घ्यायची। याला कोणी कोणी कणिक तिंबणे किंवा मरडून घेणे म्हणतात। आपला हा भाग आहे ना त्याचा वापर करायचा आणि या पद्धतीने कमीत कमी 5 मिनिट तरी या पद्धतीने आपण कणिक चांगली तिंबून घ्यायची। कणिक 5 मिनिटं चांगली मी मरडून घेतली आहे। आता याच्यात आपण 1 चमचाभर तेल लावूया। फक्त असं घोळवून घ्यायची तेलात। आता या कणकेमध्ये कोणी कोणी मैदा सुद्धा वापरतं आणि थोडीशी हळद सुद्धा घालतात, त्याच्यामुळे पुरणपोळी पिवळी दिसते। पण मी असं काही केलं नाही, मी कणिक मैदा वापरत नाही किंवा हळद सुद्धा वापरत नाही। बस आता हा गोळा आपण एका भांड्यात काढायचा आणि याच्यावर एक ओला कपडा फक्त झाकून ठेवायचा, ज्याच्यामुळे काय होईल, कणिक आपली वरून सुकणार नाही आणि चांगली भिजेल सुद्धा। आता हे आपण आपलं पुरण वाटे होईपर्यंत असंच झाकून ठेवून देऊया। आपली कणिक भिजवून होईपर्यंत आपली डाळ शिजत होती। आपण आता डाळ बघूया शिजली आहे का। भिजवलेली डाळ असल्यामुळे शिजायला फार वेळ लागत नाही। तुम्ही बघाल अशीच डाळ आपल्याला हवी आहे, अगदी गाळ नकोय, नाही तर मग पुरण आपलं पातळ होतं। या पद्धतीने आता आपण गॅस बंद करून पाणी काढून घेऊया डाळीमधलं। ही जी शिजलेली डाळ आहे
ती आपण चाळणीत गाळून घेतोय सगळी. आपल्याला खालचं पाणी पुरणासाठी नको आहे, पण त्याची आपण कट आमटी करू शकतो. खूप छान लागते पुरणपोळी बरोबर. ही सगळी आपण डाळ काढून घेऊया. आता आपल्याला डाळ आणि पुरण एकत्र करून परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढई गरम केली आणि त्याच्यात ही शिजलेली डाळ घालते. त्याच्यातच आपण गूळ बारीक केलाय. गूळ आधी आपण गॅस बारीक करून गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा. गूळ पूर्ण विरघळलाय. आता मिश्रण दाट सुद्धा व्हायला लागले. आता आपण याच्यात ही वेलची, जायफळ आणि सुंठ घातलेली जी पावडर आहे ती घालतोय. आपल्याला डाळ शिजवायला कमीत कमी 10 ते 12 मिनिट लागलेत. डाळ थोडीच होती त्यामुळे लगेच शिजली. डाळ जर जास्त असेल तर लागणारा वेळ सुद्धा आपला जास्त असणार आहे. ही डाळ परतवून घ्यायला मला 10 मिनिट लागलेत. आता मी मोठा गॅस करून पूर्ण परतवून घेतलंय. आता याच्यात तुम्हाला कुठेही अजिबात पाणी दिसत नाहीये. याचा अर्थ आपली डाळ व्यवस्थित परतवून झाली आहे. पण या स्टेजला जर असं वाटलं की खूप वेळ हलवलं तरी डाळ घट्टच होत नाहीये, तर समजून जायचं की आपलं पुरण पातळ होतंय. मग 1-2 मूठ तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ याच्यात घालायचे. त्यामुळे आपलं पुरण घट्ट व्हायला मदत होईल. आता हे आपलं पुरण झालंय. आता हे आपण वाटणार आहोत. ही पुरणाची जाळी आहे, त्याच्यात मी थोडंसं पुरण काढून घेतले डाळ वाटण्यासाठी. आता हे फुलपात्र घ्यायचं आणि या फुलपात्राने असं प्रेस करायचं. डाळ लगेचच वाटली जाते गरम गरम वाटली की. किंवा तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटू शकता, पुरण यंत्रातही वाटू शकता, मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. पण तुम्ही जर तांदूळ घातले असतील तर मग पाट्यावर आणि मिक्सरला वाटायचं नाही, कारण त्याच्यामुळे तांदूळ सुद्धा मग दळले जातात आणि खाताना तांदूळ कचकच लागतात. या पद्धतीने जर तांदूळ घातलेलं पुरणही वाटलं तर तांदूळ सगळ्यात शेवटी वर राहतात शिल्लक, त्यामुळे कचकच लागत नाही. याच पद्धतीने आपण सगळं पुरण वाटून घेऊया. सगळं पुरण तयार झालेलं आहे. असा गोळा तयार झाला ना व्यवस्थित की आपलं पुरण व्यवस्थित झालं असं समजायचं. याच्यापेक्षा जर खूप पातळ वाटत असेल तर हे पुरण जाड सुती कापड्यावर पसरून ठेवायचं. आणि खूप कोरडं वाटत असेल तर चमच्याने अगदी 1-2 चमचे गुळवणी घालायची. गुळवणी म्हणजे गूळ जितका घेऊ आपण त्याच्यात दुप्पट तिप्पट पाणी घालायचं आणि उकळून घ्यायचं. त्याला गुळवणी म्हणतात. ती गुळवणी तुम्ही कोरडं झालं तर वापरू शकता, त्याच्यामुळे घट्ट होतं. आपल्याला असंच पुरण हवंय, खूप कोरडं नको आणि खूप घट्टही नको. पुरण आपलं झालंय. आता आपल्याला पुरणपोळी लाटायची. पुरणपोळी लाटण्याआधी आपल्याला आपण जी कणिक भिजवली आहे ती कणिक परत एकदा चांगली मरडून घ्यायची आहे. आता आपण पाणी नाही, तेल वापरणार आहे. 1 चमचाभर मी तेल घातलं आणि कणिक आपण आता परत एकदा चांगली मरडून घेणार आहोत. आता आपण कणिक मरडताना तिला अशी ठोकून ठोकून मरडून घ्यायची. अजून परत तेल घालायचं. 2-3 चमचे तेल लागतंच याला. परत चांगली मरडून घ्यायची. 2-3 मिनिट चांगले मी आपटून कणिक तिंबून घेतली किंवा मरडून घेतली म्हणा. आता आपली ही कणिक पोळी लाटण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता ही अशी इलास्टिक टाईप झाली पाहिजे. तोपर्यंत आपण हिला चांगली मरडून घ्यायची. आता आपण पुरणपोळी लाटतोय. सगळ्यात आधी आपल्या हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि कणकेचा 1 लिंबा एवढा गोळा घ्यायचा, मोठ्या लिंबा एवढा. पिठामध्ये आधी बुडवून घ्यायचा व्यवस्थित आणि याची अशी वाटी तयार करून घ्यायची.
वाटी झाली की आपण याच्यात पुरण भरायचं. कमीत कमी जेवढी कणिक आहे तेवढं तरी पुरण याच्यात आपण घालायचं. अंगठ्याच्या साहाय्याने असं पुरण आत दाबायचं आणि कणिक अशी वर घ्यायची आणि असं गोल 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 फिरवून कणिक वर घेऊन याचं तोंड मिटवून टाकायचं असं. आता ह्याच्या पिठामध्ये परत आपण बुडवून घेतोय पिठामध्ये परत. हाताने असं थोडंसं गोल थापून घ्यायची म्हणजे पुरण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आणि लाटण्याने अलगद अशी पोळी लाटायची. आता एक कापड घेतं लाटल्यानंतर आणि हे वरचं जे जास्तीचं पीठ आहे ते पीठ कापडाने असं झटकून टाकायचं. तवा मी गरम करून घेतलाय पोळी भाजायला. त्याच्यावर आधी हे थोडं तूप आपण पसरून घेऊया. आणि लाटलेली पोळी घालूया. आता हे वरचं या बाजूचं पण पीठ आपण असं कापडाने काढून घ्यायचं अलगद हाताने. गॅस सुरुवातीला अगदी मंदच ठेवायचा. पोळीला जोपर्यंत फोड येत नाही तोपर्यंत गॅस फार वाढवायचा नाही. तुम्ही बघाल पोळीला आता इथं फोड आलेले आहेत, फुगलेली आहे. आता आपण तिला पलटूया. आता आपण तूप लावतोय. मी तूप असं वितळून घेतलंय आणि याच्यात वाटी बुडवती अशी. असं तूप लावलं ना तर व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं. त्यामुळे मी याच पद्धतीने तूप लावते. पोळी आपली भाजून झाली आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या. तयार आहेत आपल्या गरम गरम पुरणपोळ्या. तुम्ही करून पहा कशा होत आहेत हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा ज्यामुळे तुम्ही माझ्या पदार्थांचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल. भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह. तोपर्यंत नमस्कार.